सततच्या कोसळत्या पावसानं अखेर कोयना धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेत. धरणाचे 6 चक्री दरवाजे 2 फुटानं उचलून दरवाजातून 11,427 क्युसेक तर पायथा वीजगृहातून 2100 क्युसेक असे एकूण 13,527 क्युसेक पाणी कोयना नदीपात्रात सोडण्यात आलंय. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर अद्यापही कायम आहे. कोयना धरणात 88.50 टीएम साठा झाला असून 64,000 क्युसेक पाण्याची आवक धरणात होती. धरणातील पाणी नियमन करण्यासाठी पाणी सोडण्याचा निर्णय कोयना धरण व्यवस्थापनाने घेतलाय. पावसाच्या प्रमाणावर धरणातील पाण्याचा विसर्ग कमी जास्त केला जाणार असून नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. आज रोजी 88.50 टीएमसी पाणी साठा आहे. कोयना धरणाची पूर्ण संचय क्षमता 105.25 टीएमसी आहे. आज आपण दुपारी 1 वाजता 6 वक्रद्वारे प्रत्येकी 2 फुटाने उचलून सांडव्यावरून नदीपात्रामध्ये 11,427 विसर्ग सोडणार आहे. कोयना पायथा वीजग्रहातून अगोदरच 2100 क्युसेकचा विसर्ग चालू आहे. सांडव्यावरून व वीजग्रहातून मिळून एकूण 13,527 विसर्ग 1 वाजल्यापासून सुरू होईल. गरजेनुसार हा सदर विसर्ग कमी किंवा जास्त केला जाईल. गेल्या 8 दिवसात कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये सरासरी 1400 मिलीमीटर पाऊस झालेला आहे व 34.78 टीएमसी पाण्याची आवक झालेली आहे व गेल्या 8 दिवसातील सरासरी पाण्याची आवक 53,000 क्युसेक आहे. एकूण विसर्ग 13,527 क्युसेक असणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना आम्ही यापूर्वी सतर्कतेचे आदेश दिलेले आहेत. 8 दिवसापासून कोयना धरण परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि आज कोयना धरण प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे की 13,000 क्युसेकचा विसर्ग कोयना नदीपात्रामध्ये होतोय, धरणामधून होतोय. आपण पाहू शकतो या ठिकाणी कोयना धरणामधून 6 वक्र दरवाजे उघडण्यात आलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात नदीपात्रात पाणी सोडण्यात आलेलं आहे. कराड, सांगली या ठिकाणच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सकलेन मुलानी, एमके न्यूज, सातारा.